महत्वाची बातमी मुंबई आणि उपनगरमध्ये रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे। दादर लोअर परळ सायन परिसरात पावसाने हजेरी लावलेली आहे। मुंबई आणि उपनगरात रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे। काल दिवसभर मुसळधार पावसाने हजेरी लावलेली होती। रात्रीपासून संततधार पाऊस पडतोय। पावसामुळे सकल भागामध्ये पाणी साचायला सुद्धा सुरुवात झालेली अशी माहिती मिळते। आज पहाटे सुद्धा पावसाची संततधार जी आहे ती सुरू होती। दादर माहीम भागामध्ये जोरदार पाऊस सध्या पडतोय। या ठिकाणच्या सकल भागामध्ये नेहमीच पाणी साचण्याचे प्रकार जे ते घडत असतात। सकाळच्या वेळचा हा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे। दादर आणि माहीम परिसरामध्ये जोरदार पाऊस पडतोय। मुंबई आणि उपनगरामध्ये रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे। पावसाने आता जोर धरलेला आहे।